पुणग्याचे डायलॉग ऐकान कंटाळले. लोक म्हणतात पुष्पाताईलाच बोलायला काहीतरी नको, कोण नाही म्हणत. हा बघलं तो बघ होय म्हटलंय, बघलं पक्षान होय म्हटलंय, पुष्पाचे ऐकायचे आहे. पुणगे आले डीम झाला, त्याची पॉवर लो झाली, बॅटरी लो होती, वायरच घुसलो, इंटरेस्ट गेला. पहिला जो हे होता जोश मासाचा आपल्या लग्नाच्या आधीच लग्नाच्या अगोदर नाही, लग्न झाला तरी तो जोश होता एक प्रकारचा, तो आता नाहीये. काळे होते ते पांढरे झाले. या घालू गोया माको घालू डोकीला. कशा डांबर घालायचा मग मस्त लगेच काय म्हणजे झाले. तुझ्या आधी घाल आणि डांबरीकरण करते खडी नको, तुझे केस पांढरे मध्ये काळे करूचे होते, या बघ तपिलाचा काळा लाव. तुझ्याकडे एक काम आहे. काय काम आहे तर माका माहिती माहित नाही ताई, कामावाने सांगतो. सबस्क्रायबरांनी एका फोन लावचा नाही. त्या कणकवलीत सबस्क्रायबरांनी एवढा फरसन दिलेली ना, ती पुढीच काय घडत झाली कशी काय. मी विचार करताय मी कोणाक दिलंय की नाही, तर पण खय ना खय भूताट केली काय बात, खय भूताट केली काय बात नाही. काय चाललं काय वाळात उडी मारताय बघ. वाळातच उडी मारण्याची वेळ येलेली आहे. करून घालेन मुकेशला आपण. काय काय आवाज वाढव, काय ऐका घेत नाही आज. लांब आवाज होता लांबच गेला, लांबीच गेला. माका सांगा हे का सांग काय एका त्याची काय चुकी. त्याने बघ घेऊ चांगल्या कसे. अरे जा इथं सारख्या सारख्या, आपला कंटाळ पण येत नाही. चल मग पुष्पा, चला म्हणजे पुढे जा. चल ग सके पंढरीला. द्वाराकडे गेली बघ जा. काय गेली? चालगी सखी पंढरीला. सके घराकडे. नमस्कार मित्रांनो, आपल्या कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश खाडे तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आता सकाळचे 7 वाजले आणि चालला डोरा घेऊन सकाळचं आपला नित्यनियमाचं काम. तर बघूया तुमका काय दिवसभरात जमता तसा दाखवतोय. परत खूप दिवसाने व्हिडिओ बनवची चालू, कारण बरीचशी कामं असल्या कारणानं वेळ मिळत नव्हतो व्हिडिओ बनवण्यासाठी, त्यामुळे मध्ये गडबड होता. तर चला आपली सकाळच्या पहिल्या कामाची सुरुवात आणि त्याच्यानंतर बघूया. बघा एका पाठोपाठ एक लाईनीच चालतं. चला रेडी. चल चला. तकडचा बेळा लावून यावा जावं काहीतरी, नाही तर तो तांबडं पाडू जायचं. यांचा जूज सकाळी सुरुवात झाली जुजाक. चला हे चला रे रे अडकलो. चल तेवढे चला. तर चला मित्रांनो, आता आपण इलाव पूनमकडे बघूया काही गेला आता. काय सकाळीच काय गडबड कसली. गडबडा की बडबडा. बडबड नाही, बडबड चालू आ. ती का ऐका घेता काय मा सकाळी सकाळी जेवण करते किसून आणि बाबू बसला रसून. तू कलीलच नाही कशा मीटिंग होती. काय सांगत शेरवी भजन तू करत तरी त्याला मीटिंग भजन नाही पण ठीक आहे, मीटिंग महत्वाची असता. एक तर कोण नव्हते मग मीटिंग काय येऊ करायला. आमचं होतो माणूस तो एक माणूस ना, आज 2 माणूस हवे. हा पहिलीच वॉर्निंग आहे. काय सांगता माका सांगलेला आज 2 माणूस हवेत. आज काय का ते बांधायच्या घरी गेलो
ह्या ता म्हाका माहित ना केका ते पुष्पक आहे या पुष्पा कपडे धु गेला. मी थोडे धुतले, मग थोडे चा धुता. झालं जेवण. एवढ्या सकाळी सकाळी जेवणाचं बेत. अरे ह्या टाक काय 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 मावरे बाजारात ये का? पण का पुढे पुढे काय नाही गोंधळ. तू गवसा घाल होय याक खाले कसं खायला तुमचा खालाही करा. सर्दी चालू झाली. मीठ मसाला लावून खाला. काशी मसाला थोडी माका दिसलो त्याच्यावरसून कळलं. आज काय जाऊचा काय जाणार पार्टी करते ना. हो हो पैसे दे. खरं तुला विनूने विचारलाय रेसिपी करणार आहेस की नाही, तसं आम्हाला सांग. डायरेक्ट कॅमेऱ्यासमोर तुका विचारतोय प्रश्न मिटात. मी विचारले ना असं क्लिअर कट सांग करूचा की नाही. कॅमेरा काढून टाक. काढून टाक म्हणजे सांगायचं उत्तर कॅमेऱ्यातनाच पोचू इथे. होय की नाही. बस झाला ना विचारते तर सांग. सांग लवकर. ए वाजा ते का काका सारखं चाललो म्हणजे काकार कोण माझा डबा फोडून टाकल्याने तो वाजून कोणी दोघांनी. नंदन हा स्पेशल खीर करू शेवयाची खीर. बाकी वडे सांबारा डाळ भात. त्याच्यानंतर भजी 4 काढू. एवढा सगळा मॉप टाकाला. सकाळी जेवणाक लोकांची सुरुवात झाली. लोक अजून कामच करतात. ही जेवणा करूक सुरुवात केल्यानी बाकी यांका कामं काय नाही. कसा बरोबर उठाच आणि जेवणा करूक घेऊचे सकाळी ह्या काय करतो. आम्ही लवकर उठता तुमच्यासारखे ना. आम्ही झोपान असता. तुम्ही झोपान असतास. काय सांगलंस. वाटप काढतं की वाटप तुमचं वडे कापणार माणूस काय आज. खय फिराक गेलो. तळणार माणूस मेन तळण्याचं काम त्याच्याकडे असतं. भाजलो तरी कांदो की तसाच टाकतं. हो खबरा टाकीत नाही असं जवळ करून देतो. काय हो कढीपत्ता हे कढीपत्ता शोधू. बघले कढीपत्ता केवढे लागले तो वैता. मी लावलंय 2 रोप कढीपत्त्याचे. ठाकटूक जेवढा ठाकटूक करणार ना तेवढं 1 पॉइंट वाढणार. ह्या काय माका ती कळत नाही. इतकी आमच्या घराकडे किती लाईट चालू आहे. हो मग. नाही तू मी किती एक कमी विषय वापरतो मी तरी- लाईटीचा सांगत नाही रे. मग. वापर करूचा मग. मी ते सांगते खटाव मग पुन्हा दाखतो. मग ती बटना बाद होतली. मग ता त्यांका कळत नाही. लाईट वापर किती तू ते लाईटीर काय नाही तुम्ही ते आमका दिवसाची लाईट लागत मग नाही. एवढं आमका वेळा रात्रीची म्हणजे लाईट लागते. ते बघ आता पुस्तकच घेतले आणि थंय कॅमेरा धरला. बरं पुस्तक मग बरोबर आहे. धुरण काळी होत. जेव्हा आंघोळ करा वडे जरा तळूक लागा. त्यांका तर वड्यांचा नाही का नेमका नाही जमणार. लागो रे माझे गुरु भजनी. असं काय तो हो आता त्या धर तेव्हा अभ्यासाक बसले तेव्हा नाही का. तो आता नंदनचा अभ्यास करतो. मेले डोक्यात नंदनचो होता व्या बाबा. कोणाचा अभ्यास करूचो. तर पुस्तक बघ तुका कळाच मग पुस्तक अर्धा तो कॅमेरा फिरव. कसे लय कठीण अभ्यास माझ्या डोक्याच्या वर गेला कामता.
मोबाईल दे मग सोडवतले पटापटा माहिती काय तर नवीन इला वाटता स्कॉलरशिप परीक्षा आहे. त्याच्यात बसलो हा हो विचारते का जाम ना सर्वनाम ना म्हणजे बघ ना म्हणून तू क्लासात पाठवलं ते का आता सुरुवात केली नाही मी घेतलं पण तुझ्या डोक्याच्या बाहेरचा तुझे नाही, केस पिकले. पिकले काळे होते ते पांढरे झाले या घालू बाया माको घालू चढवतीला कशा डांबर घालायच्या मग मस्त लगेच कायम तेच झाले तुझ्या आधी घाल आणि डांबरीकरण करते खडी ताण नको तुझे केस पांढरे म्हणजे काळे करूचे या बघ तपिलाचा काळा लाव जाणार नाही जिब्बात मग लोकांनी काय का कलर केल्याने असतो पण कलर तर बेकार असतात हा. म्हणून डोळ्यावर सांगतो काय यावं. डोळ्यावर परिणाम होता तेव्हा त्याच्यामुळे या तपिला काळा ना ह्यापासूनच तर कायम तरी लावा आणि आईच्या आणि पप्पांच्या आधी हवे सकाळी आंघोळ करून झाल्यावर लावायचा दररोज ई ते कणकवलीत सबस्क्रायबरांनी एवढं फरसन दिले नाही ना कधी हा पप्पांकडे दिला आणि तुम्ही गेला तेव्हा कणकवलीत नाही बायता तळे बाजार असता ता हा. कणकवलीच्या तळे बाजार हा. ती पुढीच काय घडत झाली कशी काय मी विचार करताय मी कोणाक दिलंय की नाही तर पण खय ना खय भुताट केली काही बात नाही की भाऊजीने कोणाक पोरग्यांका तो नेत खाऊ सगळे खाली हा आता मग अंदाज तो माका वाटतं नेल्यान त्याने उसळी काहीतरी त्या उसळी का नाही ना लवग्यांची ते उसळ होती ती हा पोरग्यांची ती त्याने आयडिया केल्या नसतात म्हणाले पैसे काढायचे होत कशात म्हणा फरसानच मी देते 1 किलो हुशार होता एवढ्यात तो जाऊन दे यार पेट चला अच्छा तो हम चलते है ओके बाय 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 चला तुमच्या बरोबर आमका कामा मोफत तुझ्याकडे एक काम आहे काय काम आहे तर माका माहिती माहित नाही ताई कामावर सांगतो सबस्क्रायबरांनी एका फोन लावचा नाही म्हणून तुझ्यासाठी खास कोणता सांग फुकटचा का कोणता का पुष्पाताईशी बोलायचं आहे आम्हाला कोण नाव नाही त्याचा नाव माका माहीत नाही माका फक्त सांगायचं काम केलेलं पुष्पाताईशी बोलायचं आहे ती जे तुम्ही कधी जाल तर म्हटलं मी बघूया तुम्हाला सांगेन फोन लावे त्यावेळी म्हटलं मला फोन करेन तुम्हाला सकाळी सबस्क्रायबर झोपले वाट हॅलो हां गुड मॉर्निंग कुठे गेलेत कुठे आंघोळ त्यांच्याकडे बाथरूमात नेऊन फोन द्या विनोद द्या तुम्ही सांगतो नंतर काय काम नाही काय काम नाही अगो खय चाललं अरे बाबा पुष्पा मॅडम बोलतायत काय तू बाबा मी फोन कर पुष्पाकडे दे जरा यो काय काय, हा काम अगो काय तुझा व्हिडिओ चाललो तो मग खय चाललं काय वाळात उडी मारताय बघ वाळातच उडी मारण्याची वेळ येलेली आहे काय ऍक्टिंग अगो किती एडिट करूचा लागला माका काय दात काढू हसत त्याच्याकडे बघत काय अगो ऍक्टिंग तरीच करायची हा बाबा मीच केलंय म्हणून किती माका एडिट करूचा लागला ना तेव्हा लोकांचा विश्वास बसतो पण पुष्पा काय सांगाडीला तर माका माहिती हवंय बसान अख्खो दिवस माझा हसण्यात गेलो त्याच्या ऍक्टिंग मध्ये तुझ्या जा हसण्यात गेली करून घालेन मुकेशला आपण काय काय आवाज वाढव काय ऐका घेत नाही आज आता लांब- तो आवाज होता लांबच गेला लांबीक गेला लांब गेला हा. जवळ जा तू हा. म्हणजे आता आवाज कसो तुझो ह्यो तुझो कॅमेरावर आवाज कशाक नाही काय एका त्याची काय चुकी त्याने बघ घेऊ चांगल्यान कसे काय माका बोलावल्यान कसे अगो तू सांगायचा माका नाही येत माका जमणार नाही माझ्या ह्याच्यात काम नाही आता माका ऍक्टिंग पण नाही जमणार तुमची तुम्हीच खावा तुम्हीच करा मग चांगलं चल चल म्हण जाओ चला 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 पुण्य आपले कुतकन खय खय आता हसता तू साबो गालात हसतोस नाही मारी बटाटी तू न हसण्याचा डोंग कोणाक तरी करून दाखवू शकतो अरे नाही असं मी काय हसलं? माहिती आहे सांगतो
काय असेलच ना अरे जा एकदा सारख्या आहे ते आपला कंटाळ पण येत नाही तेव्हा आमची आंघोळ झाली. तू बोल ना. मी बोलणार नाही. पुणग्याचे डायलॉग ऐकान कंटाळले लोक म्हणतात पुष्पाताईलाच बोलायला काहीतरी नको कोण नाही म्हणत. हा बघलं तो बघ होय म्हटलंय बघलं पक्ष्यानं होय म्हटलंय पुष्पाचे ऐकायचे आहे. पुणगे आले डीम झाला त्याची पॉवर लो झाली बॅटरी लो होती व्हायरस घुसलो त्याच्या कार्डात व्हायरस एकट्यान चाय पिता त्या मनात माका आता कळाला विचारल्यान पण नाही. नाहीच विचारणार तुम्ही काहीतरी ऐकते बडबडच होतं. कुठ रे आम्ही काय बडबडणार याच्या बाजून? तो येत नाही ना ते का घे ना व्हिडिओ मग तर माका बाई ओरडतो नाही ना घेते का तू मामान पाजील केलं म्हणून कॅलेंडर पासून गेलो माता मग त्याचे शाळेतले शिक्षक ओरडतात अरे मामाने त्याला हे केलंय जास्त. शाळेत कोण जाता पुष्पा जाता की तो जाता ह्या दप्तर घेऊन काकी मी कधी गेलं काकेक लाव काय हो सांगत राहत थई. चल मग चल ग सके पंढरीला द्वाराकडे गेली बघ जा. काय गेली? चालगी सखी आणि पंढरीला सके तको पाळात कडे खयचो तांबडो पाडू जा आयता घेऊन चल मग चला चला पुढच्या गावात जा. कायच्या गावात पुढच्या गावात पुढच्या गावात म्हणजे जातो. हा नाच नाच डँग चल मग पुष्पा चला चला म्हणजे पुढे जा. तोंड तोंड वाजवता म्हणजे तुझ्यावर नादाक लागतं आणि माझी डोरा जाती. चला तर मित्रांनो सकाळी सकाळीच गजाले वाय जरा पुष्पाची आणि पुणग्याची कळ काढून झालेली आहे. आता पुढच्या मार्गात लागूया काम बघूया काय. तर चला ढोरा लावूचा एक काम झाला आणि सकाळीच गजाले मारूचा दुसरा काम रोजच्या प्रमाणे झालेली होती. त्यामुळे आता मेन आता दुपारी गेलेली म्हणजे कामाची जोर येतात दुपारचं. तर चला